सो लास्ट लेक्चरला आपण बघत होतो टाइप्स ऑफ सिंगल फेज इंडक्शन मोटर. त्यामध्ये आपण फर्स्ट जो टाईप आहे स्प्लिट फेज इंडक्शन मोटर, देन कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन मोटर, देन कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटर, and last one is a शेडेड पोल इंडक्शन मोटर. त्यापैकी स्प्लिट फेज इंडक्शन मोटर आपण कन्स्ट्रक्शन डायग्राम बघितली होती. त्यानंतर प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन ऑफ स्प्लिट फेज इंडक्शन मोटर ॲज वेल ॲज कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन मोटर, देन कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटरचे ऑपरेशन आपण बघितलं होतं. त्यानंतर प्रत्येक मोटरची ॲप्लिकेशन्स आपण बघितली होती. त्यामध्ये आपण फर्स्ट जी आपण मोटर बघितली होती स्प्लिट फेज इंडक्शन मोटर. ठीक आहे. सो आपण बघितलं होतं की स्प्लिट फेज इंडक्शन मोटरचा जो काही टॉर्क आहे, स्टार्टिंग टॉर्क किंवा रनिंग टॉर्क, तो सर्वात कमी असतो. ठीक आहे. बिकॉज द ॲब्सन्स ऑफ कॅपॅसिटर. स्प्लिट फेज इंडक्शन मोटरची जी काही डायग्राम आहे ती तुमच्या स्क्रीनवरती दिसते. त्यामध्ये आपण बघितलं होतं मेन वाइंडिंग असते आणि एक स्टार्टिंग वाइंडिंग असते. मेन वाइंडिंगलाच आपण रनिंग वाइंडिंग म्हणत असतो आणि स्टार्टिंग वाइंडिंगला आपण ऑक्झिलरी वाइंडिंग म्हणत असतो. ठीक आहे. सो स्प्लिट फेज इंडक्शन मोटरमध्ये स्टार्टिंग वाइंडिंगच्या सिरीजमध्ये एक सेंट्रिफ्युगल स्विच असतं. तर सेंट्रिफ्युगल स्विच त्यामध्ये ॲड करण्याचं रिझन पण मी तुम्हाला सांगितलं होतं की सिंगल फेज इंडक्शन मोटर सेल्फ स्टार्ट नाही आहे. सो ती सेल्फ स्टार्ट करण्यासाठी आपण एक ॲडिशनल ऑक्झिलरी वाइंडिंग त्यामध्ये ॲड केलेली असते. सो ती जी काही वाइंडिंग आहे स्टार्टिंग वाइंडिंग किंवा ऑक्झिलरी वाइंडिंग ती फक्त ॲट द टाईम ऑफ स्टार्टिंग, ज्यावेळेस जोपर्यंत मोटर 70 to 80% स्पीड कम्पेअर टू सिंक्रोनस स्पीड ज्यावेळेस अचीव करत नाही तोपर्यंत तुमची जी काही ऑक्झिलरी वाइंडिंग आहे किंवा स्टार्टिंग वाइंडिंग आहे ती सर्किटमध्ये प्रेझेंट असते. आफ्टर दॅट whenever motor attain the rated speed, then centrifugal switch is initially closed. After that the centrifugal switch is open and the winding is connected in series with centrifugal switch is also open. Therefore at the time of running condition the only main winding or running winding is connected in circuit. So the current flowing through the main winding is denoted by I suffix m, current flowing through the main winding. Then it is lags the voltage at an angle 90 degree or at an angle phi. Then current flowing through the starting windings is denoted by I suffix s. It is denoted by IS, starting winding or current flowing through the starting current, and it lags the voltage or it's approximately in phase with voltage. Therefore the resultant between main winding and starting winding, it is a rotating magnetic field. The resultant means it is a rotating magnetic field. The resultant between main winding and starting winding is very small. Therefore the torque of this motor is very low as compared to other types of motor. ठीक आहे. तर फेजर डायग्राममध्ये आपला जो काही टॉर्क आहे स्टार्टिंग वाइंडिंग आणि मेन वाइंडिंगचा जो रिझल्टंट आहे तो आपण डिनोट आयने डिनोट करतो. सो जो काही रिझल्टंट आहे तो कमी आहे, दोघांमधला फेज डिफरन्स कमी आहे दोन वाइंडिंग मधला, त्यामुळे ह्या मोटरचा स्टार्टिंग टॉर्क ॲज वेल ॲज रनिंग टॉर्क हा कमी असतो. त्यानंतर नेक्स्ट टाईपची आपण मोटर बघितली होती ज्याला आपण कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन मोटर म्हणतो. त्या मोटरमध्ये सप्लायच्या अक्रॉसमध्ये तुमची मेन वाइंडिंग आहे, स्टार्टिंग वाइंडिंगच्या सिरीजमध्ये कॅपॅसिटर कनेक्ट केलेला आहे आणि कॅपॅसिटरच्या सिरीजमध्ये म्हणजे स्टार्टिंग वाइंडिंग आणि कॅपॅसिटरच्या सिरीजमध्ये सेंट्रिफ्युगल स्विच ॲड केलेला आहे. ठीक आहे. सो ड्यू टू प्रेझेन्स ऑफ कॅपॅसिटर द स्टार्टिंग टॉर्क ऑफ कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन मोटर इज high as compared to split phase induction motor. But after that the running condition, the auxiliary winding as well as the capacitor is disconnected from the circuit. Therefore the running torque of this type of motor is low. So ह्या मोटरचा जो काही स्टार्टिंग टॉर्क आहे तो जास्त असतो बट रनिंग टॉर्क हा कमी असतो. त्याचं रिझन काय, जोपर्यंत तुमची मोटर रेटेड स्पीडला रोटेट होत नाही तोपर्यंत तुमची स्टार्टिंग वाइंडिंग किंवा ज्याला आपण ऑक्झिलरी वाइंडिंग आणि कॅपॅसिटर जे सिरीजमध्ये कनेक्ट केले सेंट्रिफ्युगल स्विचच्या ते सर्किटमध्ये प्रेझेंट असतं. आणि आफ्टर दॅट
ज्यावेळेस तुमची whenever motor is rotate at a rated speed, then the centrifugal switch is automatically open and the capacitor and starting winding or auxiliary winding which are connected in series with centrifugal switch is disconnected from the circuit. Therefore, at the time of running, the starting torque of capacitor start induction motor is low. ठीक आहे. कॅपॅसिटर आपण कशासाठी यूज करतो? पॉवर फॅक्टर इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी किंवा टॉर्क इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी. सो करंट फ्लोईंग थ्रू द starting winding is denoted by I suffix S and current flowing through the main winding is denoted by IM. So IM, current flowing through the main winding, is lags the voltage at an angle 90 degree, but the current flowing through the starting winding is leads the voltage at an angle 90 degrees. So the phase difference between starting winding and main winding is more. So at the time of starting, the torque of this type of motor is high compared to split phase induction motor, right? Then third type ची आपण मोटर बघितली होती, कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटर. त्यामध्ये मेन वाइंडिंग, ऑक्झिलरी वाइंडिंग, त्यानंतर कॅपॅसिटर. सो यामध्ये जर दोन्ही स्प्लिट फेज इंडक्शन मोटर आणि कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन किंवा कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन मोटरचं जर आपण कंपॅरिझन जर केलं, त्यामध्ये सेंट्रिफ्युगल स्विच ॲबसेंट आहे. सो ॲट द टाइम ऑफ स्टार्टिंग as well as at the time of running condition, in a both condition your auxiliary winding as well as capacitor is connected in circuit. Therefore this type of motor having a higher starting torque as well as higher running torque. So this type of motor is used whenever you have to require high starting torque. अशा केसमध्ये आपण ही जी काही कॅपॅसिटर स्टार्ट किंवा कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटर आहे ती यूज करतो, ज्या ठिकाणी आपल्याला हायर स्टार्टिंग टॉर्कची किंवा हायर रनिंग टॉर्कची गरज आहे. फॉर एक्झाम्पल ग्राइंडर असेल, कॉम्प्रेसर असेल, कन्व्हेअर्स बेल्ट्स असतील, त्यानंतर फॅन किंवा एअर कंडिशनर असेल किंवा रेफ्रिजरेटर असेल, अशा केसमध्ये आपण कॅपॅसिटर स्टार्ट आणि कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटर ही यूज करत असतो. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे कंपॅरिझन बिटवीन split phase induction motor with capacitor start motor. So first comparative point आहे winding design. What is the difference between split phase induction motor and capacitor start induction motor? In case of winding design, the starting winding has high resistance. Split phase induction motor मध्ये जी starting winding आहे तिचा resistance high असतो. But in case of capacitor start induction motor, the starting winding and running winding are nearly identical in nature. ठीक आहे, दोघांमध्ये काही डिफरन्स नसतो, त्यांचा रेजिस्टन्स हा लार्ज असतो. देन द नेक्स्ट कंपॅरेटिव्ह पॉईंट इज सेंट्रिफ्युगल स्विच. कुठल्या मोटरमध्ये सेंट्रिफ्युगल स्विच प्रेझेंट असतं आणि कुठल्या मोटरमध्ये सेंट्रिफ्युगल स्विच हे ॲबसेंट असतं. स्प्लिट फेज इंडक्शनमध्ये इट इज प्रेझेंट इन सिरीज विथ स्टार्टिंग वाइंडिंग. इट इज प्रेझेंट इन सिरीज विथ स्टार्टिंग वाइंडिंग. ठीक आहे, स्प्लिट फेज इंडक्शन मोटरची आपण डायग्राम जर बघितली, त्यामध्ये कॅपॅसिटर नसतो, पण सेंट्रिफ्युगल स्विच हा कनेक्ट केलेला असतो इन सिरीज विथ द ऑक्झिलरी वाइंडिंग. बट इन केस ऑफ कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटर, द सेंट्रिफ्युगल स्विच is absent. In case of capacitor start capacitor run induction motor, the centrifugal switch is absent. So both winding, auxiliary winding, main winding as well as capacitor is connected in case of starting as well as in case of running condition. Then the next difference is phase difference between two winding currents. What is the phase difference between two winding currents? Main winding and starting winding चा जो phase difference आहे तो स्प्लिट फेज इंडक्शन मोटर मध्ये किती असतो आणि कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटर किंवा कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन मोटर मध्ये कसा असतो? द करंट फ्लोइंग इन द टू वाइंडिंग्स हॅव रिजनेबल फेज डिफरन्स अबाउट 25 to 30 डिग्री. स्प्लिट फेज मध्ये जो फेज डिफरन्स असतो तो खूप कमी असतो, तो जवळपास 25 ते 30% असतो. तर टक्के नाही, डिग्री, 25 ते 30 डिग्री. ठीक आहे. त्यानंतर कॅपॅसिटर स्टार्ट मोटरमध्ये जर बघितलं तर करंट फ्लोइंग इन अ टू वाइंडिंग हॅव फेज डिफरन्स नियर अबाउट 80 डिग्री. नियर अबाउट 80 डिग्री. दोघांमध्ये मेन वाइंडिंग आणि रनिंग वाइंडिंग मधला जो मेन वाइंडिंग आणि स्टार्टिंग वाइंडिंग मधला जो फेज डिफरन्स आहे करंट मधला, तर तो जवळपास 80 डिग्री असतो. ठीक आहे.
त्यानंतर नेक्स्ट कंपॅरेटिव्ह पॉईंट आहे स्टार्टिंग टॉर्क. कुठल्या मोटरचा स्टार्टिंग टॉर्क हा जास्त असतो. ॲज स्टार्टिंग टॉर्क इज स्मॉलर इन केस ऑफ split phase induction motor, but starting torque is much more than a split phase induction motor. स्प्लिट फेज इंडक्शन मोटर पेक्षा ज्या दोन्ही मोटर्स आहे, कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन मोटर ॲज वेल एज कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटर, या दोन्ही मोटरचा जो काही स्टार्टिंग टॉर्क आहे तो स्प्लिट फेज इंडक्शन मोटरच्या स्टार्टिंग टॉर्क पेक्षा जास्त असतो. त्यानंतर करंट ड्रॉन बाय मोटर ॲट अ स्टार्टिंग. कुठली मोटर सप्लायकडनं किती करंट ड्रॉ करते त्याचं जर कंपॅरेटिव्ह जर बघितलं आपण, फॉर अ सेम स्टार्टिंग टॉर्क करंट ड्रॉन बाय द मोटर इज डबल दॅन द कॅपॅसिटर स्टार्ट मोटर. स्प्लिट फेज इंडक्शन मोटर हा जास्त करंट ड्रॉ करते सप्लायकडनं, ठीक आहे. बट इन केस ऑफ other motors capacitor start motor, for same starting torque the current in the starting winding is only about half that in a split phase motor. जवळपास 50% कमी करंट ड्रॉ करते सप्लायकडनं या दोन मोटर्स, कॅपॅसिटर स्टार्ट ॲज वेल एज कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटर. त्यानंतर पॉवर रेटिंग, द कंपॅरिझन बिटवीन पॉवर रेटिंग ऑफ स्प्लिट फेज इंडक्शन मोटर ॲज वेल एज कॅपॅसिटर स्टार्टर मोटर. The power rating of such a motor generally lies between 60 watt and 250 watt. 60 watt and 250 watt. The power rating of such a motor lies between 120 watt and 7 to 5 kilowatt. एवढी पॉवर रेटिंग असते कॅपॅसिटर मोटरची. त्यानंतर कॉस्टचं जर कंपॅरिझन जर केलं आपण स्प्लिट फेज इंडक्शन मोटर आणि कॅपॅसिटर मोटरचं, तर स्प्लिट फेज इंडक्शन मोटरची जी कॉस्ट आहे ती कमी असते ॲज कम्पेअर टू कॅपॅसिटर मोटर. कॅपॅसिटर मोटरची कॉस्ट ही जास्त असते, ठीक आहे. त्यानंतर लास्ट कंपॅरेटिव्ह पॉईंट आहे ॲप्लिकेशन. ॲप्लिकेशन स्प्लिट फेज इंडक्शन मोटर कुठे यूज करतो आणि कॅपॅसिटर मोटर कुठे यूज करतो. स्प्लिट फेज इंडक्शन मोटर आपण जनरली फॅनमध्ये, वॉशिंग मशीनमध्ये, ऑइल बर्नर्स, स्मॉल मशीन टूल्स या ठिकाणी आपण स्प्लिट फेज इंडक्शन मोटर यूज करतो असतो. आणि कॅपॅसिटर मोटर कुठे यूज करतो, ज्या ठिकाणी आपल्याला स्टार्टिंग टॉर्कची रिक्वायरमेंट जास्त असते अशा केसमध्ये आपण स्प्लिट कॅपॅसिटर मोटर यूज करतो असतो. त्यामध्ये जनरली कॉम्प्रेसर, लार्ज फॅन्स, पंप्स, हाय इनर्शिया लोड्स अशा ॲप्लिकेशनसाठी आपण कॅपॅसिटर मोटर ही यूज करत असतो. व्हॉट इज द ॲडव्हान्टेजेस ऑफ कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटर. कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटरलाच आपण परमनंट कॅपॅसिटर मोटर सुद्धा म्हणतो. परमनंट का बरं, तर ती मोटरमध्ये जो काही कॅपॅसिटर आहे तो स्टार्टिंगला पण आणि रनिंगला पण सर्किटमध्ये प्रेझेंट असतो, त्यामुळे त्याला आपण परमनंट कॅपॅसिटर मोटर सुद्धा म्हणतो. म्हणजे तो कॅपॅसिटर परमनंटली सर्किटमध्ये प्रेझेंट असतो, त्यामुळे तिला आपण परमनंट कॅपॅसिटर मोटर सुद्धा म्हणू शकतो. सो व्हॉट इज द ॲडव्हान्टेजेस, इट डज नॉट यूज एनी सेंट्रिफ्युगल स्विच. त्या मोटरमध्ये सेंट्रिफ्युगल स्विच नसतं, बरोबर आहे. तुमच्या स्क्रीनवरती जी डायग्राम दिसते त्यामध्ये तुम्हाला दिसते की सेंट्रिफ्युगल स्विच नाही. इफिशियन्सी जास्त आहे, राईट. हाय पॉवर फॅक्टर ॲज द कॅपॅसिटर इज कनेक्टेड परमनंटली इन द सर्किट. पॉवर फॅक्टर जास्त आहे, त्यामुळे पॉवर फॅक्टर जास्त आहे का बरं, तर कॅपॅसिटर परमनंटली सर्किटमध्ये प्रेझेंट आहे. हायर पुल आउट टॉर्क, टॉर्क हा जास्त असतो. सॉरी. त्यानंतर डिसएडव्हान्टेज ऑफ परमनंट कॅपॅसिटर मोटर, वी हॅव टू यूज अ पेपर कॅपॅसिटर विच इज मोर बल्की and costly than an electrolyte capacitor of same rating. Due to presence of capacitor तर त्याची कॉस्ट वाढते आणि जो काही पेपर कॅपॅसिटर आपण यूज करतो या मोटरमध्ये त्याचं वजन जास्त असतं, त्यामुळे हेवी होतं कन्स्ट्रक्शन. त्यानंतर नेक्स्ट डिसएडव्हान्टेज आहे इट हॅज अ लो स्टार्टिंग टॉर्क लेस दॅन द फुल लोड टॉर्क. स्टार्टिंग टॉर्क कमी असतो या मोटरचं. त्यानंतर ॲप्लिकेशन, परमनंट कॅपॅसिटर मोटर आपण कुठे यूज करतो. इट इज यूज इन अ फॅन्स अँड ब्लोअर्स, इन हिटर्स ॲज वेल ॲज एसीज, एअर कंडिशनर, ठीक आहे. इट इज यूज ऑल्सो ॲज अ कॉम्प्रेसर ऑफ रेफ्रिजरेटर इन द ऑफिस मशिनरी. अशा केसमध्ये म्हणजे थोडक्यात जिथं आपल्याला टॉर्कची रिक्वायरमेंट जास्त असते अशा केसमध्ये आपण ही परमनंट कॅपॅसिटर इंडक्शन मोटर ही यूज करतो. तर त्याचं जे काही फेजर डायग्राम आहे तर ती तुमच्या स्क्रीनवरती दिसते. त्याआधी ही जी डायग्राम आहे सर्किट डायग्राम ऑफ परमनंट कॅपॅसिटर मोटर ती ड्रॉ करून घ्या व्यवस्थित नोटबुकमध्ये.
इम्पॉर्टंट पॉईंट आहे हा तुमच्या सिलेबसमधला. परमनंट कॅपॅसिटर मोटर और कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन. त्याची जी ही ए डायग्राम आहे ना 1.73 ए, ही डायग्राम व्यवस्थित नोटबुकमध्ये ड्रॉ करा. त्यानंतर फेजर डायग्राम पण ड्रॉ करायची याची. ड्रॉ करून झाली का कोणतरी मला सांगा. ड्रॉ झाली. व्यवस्थित डायग्राम ड्रॉ करा. त्यामध्ये सप्लाय साईडने तुम्हाला व्ही म्हणजे व्होल्टेज, सप्लाय व्होल्टेज दिलेला आहे. त्यानंतर आय एम म्हणजे ही तुमची करंट फ्लोईंग थ्रू द मेन वाइंडिंग आहे. मेन वाइंडिंगला व्यवस्थित डिनोशन द्या. त्यानंतर इकडे तुमची कॅपॅसिटरच्या सिरीजमध्ये ऑक्झिलरी वाइंडिंग दिसते. आय ए म्हणजे करंट फ्लोईंग थ्रू द ऑक्झिलरी वाइंडिंग. त्यानंतर त्याच्या सिरीजमध्ये कॅपॅसिटर दिसतंय. ठीक आहे. त्यानंतर हे जे स्क्विरल केज रोटर आहे तुमचं, ठीक आहे, अशी व्यवस्थित नेमिंग देऊन ते डायग्राम व्यवस्थित ड्रॉ करा. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक इन युअर युनिट. या युनिटमधला सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट आहे. ह्या डायग्राम व्यवस्थित सर्व डायग्राम तुम्हाला चारही मोटरचे जे काही टाईप्स आहे त्यांच्या व्यवस्थित डायग्राम तुम्हाला ड्रॉ करता आले पाहिजे. डिफरन्स पण समजला पाहिजे. नावातच डिफरन्स आहे, लक्षात घ्या. स्प्लिट फेज इंडक्शन मोटरमध्ये कॅपॅसिटर नसतं, ऑक्झिलरी वाइंडिंग प्रेझेंट असते आणि सेंट्रिफ्युगल स्विच असतं. कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन मोटरमध्ये कॅपॅसिटर स्टार्ट म्हणजे कॅपॅसिटर फक्त स्टार्टिंगला, म्हणजे सेंट्रिफ्युगल स्विच आला. ठीक आहे. आणि तिसरी मोटर आहे कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन, म्हणजे कॅपॅसिटर स्टार्टिंगला पण आणि कॅपॅसिटर रनिंगला पण, म्हणजे सेंट्रिफ्युगल स्विच नाही. असं ही सर्किट डायग्रामचं कंपॅरिझन व्यवस्थित लक्षात आलं पाहिजे आणि ती ड्रॉ पण करता आली पाहिजे. त्यानंतर फेजर डायग्राम एकदम सोपी आहे. स्प्लिट फेजमध्ये फेज डिफरन्स कमी दाखवायचा. हां, त्यानंतर कॅपॅसिटर स्टार्ट मोटरमध्ये तुमचा स्टार्टिंग करंट लिडिंगला दाखवायचा. आणि सेम फेजर डायग्राम तुमची कॅपॅसिटर स्टार्ट आणि कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटरसाठी येईल. ही व्यवस्थित ड्रॉ करा. तुम्हाला लगेच फेजर डायग्राम ड्रॉ करायची आहे. परमनंट कॅपॅसिटर मोटर म्हणजे कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटरलाच आपण परमनंट कॅपॅसिटर मोटर सुद्धा म्हणतो. ठीक आहे. ड्रॉ करून झाली की कोणतरी सांगा मला. झाली ड्रॉ करून. त्यानंतर मग आपला शेवटचा टाईप आहे सिंगल फेज इंडक्शन मोटरचा, शेडेड पोल इंडक्शन मोटर. ती पण आपण बघू. तिचं थोडं कन्स्ट्रक्शन कॉम्प्लिकेटेड आहे, समजून घ्या. ठीक आहे. फेजर डायग्राम ड्रॉ करा. तुमच्या स्क्रीनवरती फेजर डायग्राम दिसते. फेजर डायग्राममध्ये रेफरन्सला सप्लाय व्होल्टेज घेतला आपण व्ही. त्यानंतर करंट फ्लोईंग थ्रू द स्टार्टिंग वाइंडिंग इज लीड्स द voltage leads the supply voltage at an angle phi. Current flowing through the main winding lags the voltage at an angle phi. ठीक आहे. आणि फेज डिफरन्स बिटवीन स्टार्टिंग वाइंडिंग अँड मेन वाइंडिंग इज नियरली or approximately is 80 degree. Therefore, the torque of this type of motor is more as compared to split phase induction motor. Draw the phasor diagram of permanent capacitor motor.
झाले असेल तर मग आपण पुढचं पॉईंट कंटिन्यू करू. शेडेड पोल इंडक्शन मोटर आहे. ठीक आहे. सो ही फेज डायग्राम आहे परमनंट कॅपॅसिटर इंडक्शन मोटर. त्यानंतर नेक्स्ट टाईप आहे आपला शेडेड पोल इंडक्शन मोटर. This is the construction diagram of shaded pole induction motor. It has a usual squirrel cage motor. Every stator pole is divided into two parts. Every stator pole is divided into two parts. हे बघा ह्या डायग्राम मध्ये तुमचं क्लिअर होईल. बघा हा पोल आहे, हा एक पोल दिलेला आहे बरोबर. हा एक पोल आहे, तो दोन पार्ट मध्ये डिवाइड केलेला आहे. एक शेडेड पोर्शन आणि एक अनशेडेड पोर्शन. ठीक आहे. So every stator pole is divided into two parts by keeping a small split in a pole face, and the small portion is covered with a thick short circuited copper wires called as copper band or shading band. ठीक आहे. सो हा जो काही स्मॉल पोर्शन आहे तो शेडिंग बँडने कव्हर केलेला आहे, तर त्याला म्हणतो आपण शेडिंग पोर्शन, शेडेड पोर्शन. When stator winding carries a current, the main poles produce a flux that is phi m. हा जो काही मेन फ्लक्स आहे तो फ्लक्स प्रोड्यूस करतो, त्याला आपण म्हणतो फाय सफिक्स एन एम, फाय एम फ्लक्स प्रोड्यूस बाय मेन वाइंडिंग. ठीक आहे. दिस फ्लक्स लिंक्स विथ द शेडिंग बँड अँड दिस बँड ऍक्ट्स ॲज अ शॉर्टेड सेकंडरी स्टेटर वाइंडिंग बिंग इट्स प्रायमरी सर्क्युलेटिंग करंट इंड्यूस अँड बँड प्रोड्यूस अनदर फ्लक्स. मग हा जो काही फ्लक्स आहे, ह्या फ्लक्सचा जो काही अल्टरनेटिव्ह फ्लक्स आहे ते फ्लक्स ह्या पोर्शनला लिंक होता आणि ह्या पोर्शन मध्ये सुद्धा शेडेड आणि अनशेडेड दोन्ही पोर्शन मध्ये फ्लक्स इंड्यूस होतो, तर त्याला म्हणतो आपण फाय एस. इट इज अ सेकंडरी वाइंडिंग फ्लक्स आणि फाय एम म्हणजे मेन वाइंडिंग फ्लक्स. सो फाय एम इट इज अ रिझल्टंट फ्लक्स अँड सॉरी इट इज अ मेन वाइंडिंग फ्लक्स अँड फाय एस इज अ सेकंडरी वाइंडिंग फ्लक्स. आणि त्या दोघांच्या फेज डिफरन्स मध्ये तुमचा काय तयार होतो, रिझल्टंट. ठीक आहे. सो ऍट द इन्स्टंट T1 म्हणजे ऍट द इन्स्टंट T1 पहिल्या सेक्शनला म्हणजे 0 टू ए पर्यंतच्या पोर्शनला द इंड्यूस EMF ट्रायज टू अपोज इट, दस द फ्लक्स फाय एस अपोज द रिझल्टंट फ्लक्स इन अ अनशेडेड पार्ट. ठीक आहे. सो पहिल्या रिझनला तुमचा जो काही 0 टू ए मध्ये तर तुमचा जो काही रिझल्टंट फ्लक्स आहे तो अनशेडेड पोर्शन कडनं शेडेड पोर्शन कडे जाण्याचा ट्राय करतोय. ऍट द इन्स्टंट ऑफ T2 म्हणजे ह्या इन्स्टंटला बी इन्स्टंटला इट इज ऑलमोस्ट कॉन्स्टंट. ह्या बी इन्स्टंटला तुमचे जे फ्लक्स आहे ते ऑलमोस्ट किंवा EMF आहे तो ऑलमोस्ट कॉन्स्टंट असतो. रिझल्टंट फ्लक्स इज ऑलमोस्ट ऍट द सेंटर ऑफ द पोल. मग त्यावेळेस तुमची रिझल्टंट पोल कुठे असतं, ह्या सेंटरला. कुठे, शेडेड अँड अनशेडेड पोर्शनच्या एकदम सेंटरला. दस इट इज शिफ्टेड इज पोर्शन. ठीक आहे. त्यानंतर ऍट इन्स्टंट T3 म्हणजे ऍट इन्स्टंट सी it is decreases, current decreases, the induced current and flux phi s try to oppose with decrease, hence the crowing flux is shaded part, resultant flux lines in a shaded part. ठीक आहे. मग तो जो काही रिझल्टंट फ्लक्स आहे तो अनशेडेड पोर्शन मध्ये पहिल्यांदा कुठे आला, मग सेंटरला, आणि सेंटर मधून आता कुठे आला, शेडेडला. मग तो रिझल्टंट फ्लक्स ज्या डायरेक्शनने मूव्ह होतो त्या डायरेक्शन तुमचं मोटरचं जे रोटर आहे, हे बघा स्क्विरल केज रोटर, तर ते पण काय होतं त्याच डायरेक्शनने रोटेट होतं. म्हणजे लक्षात घ्या, पहिल्या केसमध्ये तुमचा जो रिझल्टंट फ्लक्स आहे तो अनशेडेड पोर्शन मध्ये असतो. ठीक आहे. त्यानंतर दुसऱ्या इन्स्टंटला तुमचा जो फ्लक्स आहे तो रिझल्टंट फ्लक्स आहे तो सेंटरला येतो. तिसऱ्या इन्स्टंटला तुमचा रिझल्टंट फ्लक्स कुठे येतो, शेडेड पोर्शन मध्ये येतो. म्हणजे तुमचा रिझल्टंट फ्लक्स कसा रोटेट होतो, अनशेडेड पोर्शन टू शेडेड पोर्शन, असं कंटिन्युअस रोटेट होतो. बरोबर. आणि त्या डायरेक्शन मध्ये तो कंटिन्युअस रोटेशन मध्ये रोटेट होतो, त्यामुळे तुमचं रोटर पण काय होतं, रोटेट होतं. ठीक आहे. त्याच डायरेक्शनने अशा पद्धतीने तुमची ही जी काही शेडेड पोल इंडक्शन मोटर आहे ती ऑपरेट होत असते. परत मी एकदा सांगतोय, ऍट इन्स्टंट ए म्हणजे ह्या इन्स्टंटला the current is increases, these induced EMF try to oppose it, thus flux phi s oppose it and resultant flux is in unshaded portion. पहिल्या इन्स्टंटला तुमचा रिझल्टंट फ्लक्स कुठे, अनशेडेड पोर्शनला. त्यानंतर पुढच्या इन्स्टंटला म्हणजे बी इन्स्टंटला द रिझल्टंट फ्लक्स इज इन सेंट्रल पोझिशन. आणि तिसऱ्या इन्स्टंटला
द रिझल्टंट फ्लक्स इन शेडेड पोर्शन, म्हणजे तुमचे जे काही रिझल्टंट आहे तो अनशेडेड टू शेडेड पोर्शन असं कंटिन्युअस त्याची मुवमेंट होत असते. हेन्स it moves further, this action continues and the resultant field rotates from the unshaded part to shaded part. ठीक आहे. Hence the rotor also rotates in the same direction. The direction of rotation cannot be reversed unless position of shaded ring is changed from one part of pole to the another part of pole. ठीक आहे. Such a motor develops low starting torque and it has a low power factor. शेडेड पोल इंडक्शन मोटरचा स्टार्टिंग टॉर्क कमी असतो ॲज वेल ॲज पॉवर फॅक्टर सुद्धा कमी असतो. देअरफॉर इट इज चीपर इन कॉस्ट, कॉमनली यूज इन प्रॅक्टिस. कॉस्ट कमी आहे आणि खूप कमी ॲप्लिकेशनसाठी ही शेडेड पोल इंडक्शन मोटर आपण यूज करतो. त्याचे ॲडव्हान्टेजेस काय? शेडेड पोल इंडक्शन मोटरचे ॲडव्हान्टेजेस, इट इज चीप इन कॉस्ट, कॉस्ट कमी आहे, सिम्पल कन्स्ट्रक्शन आहे. त्यानंतर डिसॲडव्हान्टेजेस आहे लो स्टार्टिंग टॉर्क, लो पॉवर फॅक्टर, बरोबर. त्यानंतर ॲप्लिकेशन टेबल फॅन, टेबल फॅन तुम्ही सर्वांनी बघितलं असेल. ते टेबल फॅनमध्ये तुमचे ही शेडेड पोल इंडक्शन मोटर यूज होते. त्यानंतर ब्लोअर्स, त्यानंतर वॉशिंग मशीन्स, त्यानंतर रेफ्रिजरेटर, अशा कमी स्टार्टिंग टॉर्क किंवा कमी पॉवर फॅक्टर साठी लागणारे जे इक्विपमेंट्स आहेत त्यामध्ये यूज होते. स्मॉल फॅन म्हणजे टेबल फॅन, टॉईज, खेळण्यांमध्ये, हेअर ड्रायर असेल, डेस्क फॅन असतील, अशा केससाठी आपण ही शेडेड पोल इंडक्शन मोटर यूज करतो. कॅरेक्टरिस्टिक्स, द सायलेंट फीचर्स ऑफ दिस मोटर इज एक्स्ट्रीमली सिम्पल कन्स्ट्रक्शन, कन्स्ट्रक्शन सिम्पल आहे. अँड ॲब्सेन्स ऑफ सेंट्रिफ्युगल स्विच, सेंट्रिफ्युगल स्विच नाही आहे. स्टार्टिंग टॉर्क अँड इफिशियन्सी अँड पॉवर फॅक्टर आर व्हेरी लो. लक्षात असू द्या, शेडेड पोल इंडक्शन मोटरचा स्टार्टिंग टॉर्क ॲज वेल ॲज लो पॉवर फॅक्टर. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे तुमचा कंपॅरिझन बिटवीन पॉलीफेज इंडक्शन मोटर अँड सिंगल फेज इंडक्शन मोटर. पॉलीफेज इंडक्शन मोटर म्हणजे 3 फेज इंडक्शन मोटर आणि सिंगल फेज इंडक्शन मोटर. सिंगल फेज इंडक्शनचे मोटरचे आपण टाईप्स बघितले, स्प्लिट फेज इंडक्शन मोटर, त्यानंतर कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन मोटर, कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटर, last one is a shaded pole induction motor. So comparison between 3 phase induction motor as well as single phase induction motor. The first comparative point is number of stator winding. Polyphase induction motor मध्ये 3 वाइंडिंग असतात, 3 स्टेटर वाइंडिंग असतात, आर फेज साठी, वाय फेज साठी आणि बी फेज साठी. तसंच सिंगल फेज इंडक्शन मोटर मध्ये 2च वाइंडिंग असतात, एक फेज आणि एक न्यूट्रल. त्यानंतर सेंट्रिफ्युगल स्विच 3 फेज इंडक्शन मोटर मध्ये सेंट्रिफ्युगल स्विच नसतं. सिंगल फेज इंडक्शन मोटरमध्ये कॅपॅसिटर स्टार्ट, कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटरमध्ये सेंट्रिफ्युगल स्विच प्रेझेंट असतं. त्यांचा सप्लाय व्होल्टेज 3 फेज इंडक्शन मोटरला 3 फेज 440 वोल्ट AC सप्लाय आपण देत असतो. सिंगल फेज इंडक्शन मोटरमध्ये सिंगल फेज 230 व्होल्ट AC सप्लाय आपण देत असतो आणि तो स्टेटरलाच देतो. 3 फेज मोटरमध्ये पण स्टेटर वाइंडिंगला सप्लाय देतो आपण इनपुट, आणि सिंगल फेज इंडक्शन मोटरमध्ये सुद्धा स्टेटर वाइंडिंगलाच आपण इनपुट सप्लाय देत असतो. टॉर्क प्रोड्युसिंग कॅपॅसिटी, 3 फेज इंडक्शन मोटरची टॉर्क प्रोड्युसिंग कॅपॅसिटी जास्त आहे ॲज कम्पेअर्ड टू सिंगल फेज इंडक्शन मोटर. त्यानंतर ॲप्लिकेशन, 3 फेज इंडक्शन मोटर हाय पॉवर इंडस्ट्रियल ॲप्लिकेशनसाठी आपण यूज करतो. सिंगल फेज इंडक्शन मोटर लो पॉवर डोमेस्टिक ॲप्लिकेशनसाठी, ज्या ठिकाणी जवळपास सिंगल फेज इंडक्शन मोटरची जी काही HP रेटिंग आहे ती जवळपास 1 HP पर्यंतची असते. 1 HP पर्यंतच्या मोटर ह्या सिंगल फेज इंडक्शन मोटर असतात जनरली. त्यानंतर डायरेक्शन रिव्हर्सल, जर आपल्याला मोटरची किंवा रोटरची डायरेक्शन जर चेंज करायची असेल तर ती डायरेक्शन आपण 3 फेज इंडक्शन मोटरमध्ये बाय चेंजिंग द फेज सिक्वेन्स, फेज सिक्वेन्स चेंज करून आपण रोटरची डायरेक्शन चेंज करू शकतो. जनरली नॉर्मल फेज सिक्वेन्स असतो RYB, हा नॉर्मल फेज सिक्वेन्स असतो. आणि जर आपल्याला 3 फेज इंडक्शन मोटरची रोटरची डायरेक्शन जर चेंज करायची असेल तर आपण जो काही नॉर्मल फेज सिक्वेन्स आहे RYB, तर त्यापैकी कुठल्या पण 2 फेजची सिक्वेन्स, म्हणजे फॉर एक्झाम्पल RBY, YBR, अशा पद्धतीने ती जी काही फेज सिक्वेन्स आहे नॉर्मल फेज सिक्वेन्स ती चेंज करून आपण जी काही रोटरची डायरेक्शन आहे, पहिल्यांदा नॉर्मल फेज सिक्वेन्सला RYB फेज सिक्वेन्सला मोटरचा अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन जर रोटेट होत असेल तर आपण कुठल्या पण 2 फेजची जर फेज सिक्वेन्स जर चेंज केली तर मोटरची डायरेक्शन ही क्लॉकवाईज होईल. म्हणजे 3 फेज इंडक्शन मोटरमध्ये आपलं फेज सिक्वेन्स जर चेंज करायचं असेल तर ते आपण चेंज करतो बाय चेंजिंग द फेज सिक्वेन्स.
ठीक आहे. त्यानंतर सिंगल फेज इंडक्शन मोटरमध्ये आपल्याला जर त्याची डायरेक्शन जर चेंज करायची असेल तर त्याचं जे काही ऑक्झिलरी वाइंडिंग आणि मेन वाइंडिंगची जी डायरेक्शन आहे ती चेंज करावी लागते. त्यानंतरच आपलं मोटरची जी रोटेशनची जी डायरेक्शन आहे ती आपण चेंज करू शकतो. सो हे इम्पॉर्टंट पॉईंट होते कम्पेअर टू पॉईंट बिटवीन 3 फेज इंडक्शन मोटर ॲज वेल ॲज सिंगल फेज इंडक्शन मोटर. ठीक आहे. तो हे आपले जे काही 4 टाईप्स होते सिंगल फेज इंडक्शन मोटरचे आपण बघितले. त्यामध्ये आपण ॲप्लिकेशन्स, ॲडव्हान्टेजेस, कन्स्ट्रक्शन आणि कम्पॅरेटिव्ह पॉईंट बिटवीन ऑल मोटर्स हे आपण बघितलं. ठीक आहे. त्यानंतर लास्ट स्पेशल पर्पज मोटर आहे ती आहे तुमची युनिव्हर्सल मोटर. आता युनिव्हर्सल मोटर जे नाव आहे बिकॉज दोज मोटर वर्क्स ऑन अ AC as well as DC supply. The motor is called as universal motor. युनिव्हर्सल मोटरला नावच त्या पद्धतीने दिलं आहे. जी मोटर AC as well as DC या दोन्ही सप्लायवरती वर्क होते त्या मोटरला आपण युनिव्हर्सल मोटर म्हणतो. इन अ this type of motor, the compensated type motor main field winding and compensating winding are distributed over an entire stator. The motor characteristics can be modified as per the requirement with the help of compensating winding. The motor works on AC as well as DC supply. Hence, this type of motor is better suit even for a higher speed. ठीक आहे. सो ही मोटर आपण जी मोटर AC as well as DC सप्लायवरती वर्क होतील आपण म्हणतो युनिव्हर्सल मोटर. तर ॲडव्हान्टेजेस बघा या मोटरची सर्किट डायग्राम तुम्हाला दाखवतो युनिव्हर्सल मोटरची. हे बघा या मोटरला आपण सिंगल फेज AC सप्लाय किंवा DC सप्लाय जरी दिला तरी ही मोटर वर्क होते. युनिव्हर्सल मोटर ज्याला म्हणतो आपण, नावातच आहे तिचं युनिव्हर्सल मोटर. ठीक आहे. त्यामध्ये मेन वाइंडिंग असते, मेन त्यानंतर कॉम्पेन्सेटिंग वाइंडिंग असते एक आणि आर्मेचर अशा वाइंडिंग असतात आणि त्या तिन्ही वाइंडिंग ह्या सिरीजमध्ये कनेक्ट केलेल्या असतात. ठीक आहे. तिन्ही वाइंडिंगच्या सिरीजमध्ये आपण सप्लाय अक्रॉसमध्ये आपण सप्लाय कनेक्ट करत असतो, व्होल्टेज देत असतो AC और DC सप्लाय. ठीक आहे. सो ॲडव्हान्टेजेस ऑफ युनिव्हर्सल मोटर, सिंपल कन्स्ट्रक्शन, कॉस्ट इज व्हेरी लेस, small in size, they can be operated on DC as well as AC supply, higher starting torque. Disadvantage, poor speed regulation, they are fractional horsepower motor, construction of universal motor is complicated. ठीक आहे. ॲप्लिकेशन ऑफ युनिव्हर्सल मोटर, वॉशिंग मशीन, मिक्सर किंवा ग्राइंडर, फूड प्रोसेसर, स्मॉल रीडिंग मशीन, व्हॅक्यूम क्लीनर, स्विंग मशीन, हेअर ड्रायर, इलेक्ट्रिक शेवर्स या छोट्या छोट्या ॲप्लिकेशनसाठी आपण ही युनिव्हर्सल मोटर यूज करत असतो. तिला आपण म्हणतो युनिव्हर्सल मोटर. इट वर्क्स ऑन AC as well as DC सप्लाय.